Hello everyone, welcome all of you in this pharmaceutical chemistry lecture session. So today we are going to start our new topic, that is anti-neoplastic agent. Okay, so this is the last topic from our pharmaceutical chemistry 2 syllabus. Once it get ended, we are completed with this syllabus. Okay, so the topic is anti-neoplastic agent. Okay, so what is meant by this anti-neoplastic agent? Okay, first of all we are going to see. Okay, so anti-neoplastic agent means what? These are the agent which are basically used in the cancer treatment. This anti-neoplastic agent is also called as anti-cancer agent. Okay, so these are the agent which are used for the treatment of the cancer. So let's see in details about this anti-neoplastic agents. As we know, cancer means what? Uncontrolled growth of the cell. सेलची होणारी uncontrolled growth. Okay, त्याचं uncontrolled होणारं division म्हणजे काय असतं? Cancer. So cancer is a disease characterized by abnormal and uncontrolled cell division attacking the surrounding tissue, organ, also distinct body part by circulating with blood and lymph. Okay, so cancer म्हणजे सेलची होणारी abnormal आणि uncontrolled ग्रोथ की सेलचं होणार abnormal डिव्हिजन की ज्याच्यामुळे त्या सेल सोबत त्या सेलच्या आजूबाजूच्या टिश्यू, तिचे ऑर्गन आणि बॉडीचे सगळे पार्ट सुद्धा अफेक्ट होतात, कारण त्या कॅन्सर सेल ब्लड आणि लिम्फमधून बॉडीमध्ये सगळीकडे कॅरीड आउट केल्या जातात. ओके, या कॅन्सरचे वेगवेगळे टाईप्स आहेत. बेसिकली 5 प्रकारचे कॅन्सर हे मेडिकली क्लासिफाईड केले गेलेले आहेत. एक म्हणजे कार्सिनोमा, दुसरा सार्कोमा, तिसरा लुकेमिया, चौथा लिम्फोमा किंवा लिम्फोमा आणि मायलोमा आणि पाचवा सेंट्रल नर्वस सिस्टीम कॅन्सर. ओके, सो व्हॉट इज मीन बाय कार्सिनोमा? These are the type of cancer that start in the skin and or the tissue lining the internal organ. Okay, so कार्सिनोमा म्हणजे काय? ती बेसिकली स्किनचा कॅन्सर किंवा आपले जे इंटरनल ऑर्गन आहेत त्याला प्रोटेक्ट करणारी जी इंटरनल लाइनिंग आहे तिचा कॅन्सर म्हणजे कार्सिनोमा. सो देअर आर मेनी सब टाईप्स ऑफ कार्सिनोमा, आणि ह्या कार्सिनोमाचे वेगवेगळे सब टाईप सुद्धा आहेत की जसं ॲडिनो कार्सिनोमा म्हणजे ॲडिनो लाइनिंगचा होणारा कार्सिनोमा, किंवा बेसल सेलचा कार्सिनोमा म्हणजे बेसल सेल बॉडीमध्ये असतात त्याचा, स्क्वॅमस सेलचा कार्सिनोमा म्हणजे स्क्वॅमस इपिथेलियल स्क्वॅमस टिश्यू जे आहेत त्याचा होणारा, देन ट्रान्झिशनल सेलचा कार्सिनोमा. असे वेगवेगळे प्रकार हे या कार्सिनोमाचे आहेत. देन सार्कोमा म्हणजे काय? दिस आर अ टाईप ऑफ कॅन्सर दॅट स्टार्ट इन बोन, कार्टिलेजेस, फॅट मसल, ब्लड वेसल अँड अदर कनेक्टिव्ह टिश्यू. सो हा सार्कोमा हा बेसिकली बोन कॅन्सर होतो. बोनचा कॅन्सर जो होतो तो सार्कोमाचा असतो. सो सार्कोमा हा त्याचा कॅन्सर आहे बेसिकली. सो दिस टाईप्स ऑफ कॅन्सर बोन्समध्ये होतो, कार्टिलेजमध्ये होतो, मसलला होणारा, ब्लड वेसलला होणारा कार्सिनोमा हा सार्कोमामध्ये येतो. देन ल्युकेमिया. सो दीज आर द कॅन्सर स्टार्ट इन ब्लड फॉर्मिंग टिश्यू दॅट इज बोन मॅरो अँड प्रोड्यूस न्यूमरस अबनॉर्मल ब्लड सेल. सो हा बेसिकली जो ल्युकेमिया आहे तो कुठं होतो? बोन फॉर्मिंग टिश्यू म्हणजे आपल्या बोन मॅरो जिथे आरबीसी आणि डब्ल्यूबीसी तयार होतात त्या ठिकाणी, आणि तो काय प्रोड्यूस करतो? न्यूमरस अबनॉर्मल ब्लड सेल तो तयार करतो की ज्याच्यामुळं अनकंट्रोल प्रमाणापेक्षा जास्त ब्लड सेल बॉडीमध्ये तयार होतात आणि तिथे ट्युमर फॉर्मेशन होतं. देन लिम्फोमा किंवा मायलोमा ज्याला म्हणतात, दिस टाईप ऑफ कॅन्सर टाईप सेल इन ऑफ द इम्युनो सिस्टीम. जो इम्युनो सिस्टीमचा आणि लिम्फॅटिक सिस्टीमचा कॅन्सर होतो त्याला लिम्फोमा आणि मायलोमा असं म्हटलं जातं. देन सेंट्रल नर्वस सिस्टीम कॅन्सर, हा कॅन्सर कुठे होतो बेसिकली? तर ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड. सो दिस टाईप्स ऑफ कॅन्सर स्टार्ट इन ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड. ओके, ब्रेन आणि जी स्पायनल कॉर्ड आहे त्या ठिकाणी होणारा जो कॅन्सर आहे त्याला सेंट्रल नर्वस सिस्टीमचा कॅन्सर असं म्हटलं जातं. ओके, सो दीज आर द टाईप्स ऑफ कॅन्सर. देन डिफाईन अँटीनिओप्लास्टिक एजंट अँड निओप्लाझम. सो अँटीनिओप्लास्टिक एजंट म्हणजे काय बेसिकली आणि निओप्लाझम म्हणजे काय हे आपण इन डिटेल बघणार आहोत. सो अँटीनिओप्लास्टिक ड्रग्ज म्हणजे काय? दीज आर ऑल्सो नोन ॲज द सायटोटॉक्सिक एजंट दॅट आर यूज इन ट्रीटमेंट ऑफ मॅलिग्नंट डिसीज. या अँटीनिओप्लास्टिक एजंटला सायटोटॉक्सिक एजंट असं सुद्धा म्हटलं जातं, कारण ते मॅलिग्नंट डिसीज म्हणजे कॅन्सर प्रोड्युसिंग डिसीजमध्ये ते यूज केले जातात. वेन सर्जरी ऑर रेडिओथेरपी इज नॉट पॉसिबल अँड हॅज प्रूव्ह इनइफेक्टिव्ह. म्हणजे ज्याच्यावेळी कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये सर्जरी करणं शक्य नसतं किंवा रेडिओथेरपी देणं शक्य नसतं किंवा ज्या ठिकाणी रेडिओथेरपी इनइफेक्टिव्ह ठरते त्यावेळी जे एजंट या कॅन्सर ट्रीटमेंटसाठी वापरले जातात त्यांना अँटीनिओप्लास्टिक एजंट किंवा त्यांचं दुसरं नाव आहे सायटोटॉक्सिक एजंट किंवा त्यांनाच अँटी कॅन्सर एजंट असं म्हटलं जातं. सो डेफिनेशन कळाली तुम्हाला अँटीनिओप्लास्टिक ड्रगची. दीज आर द एजंट ऑल्सो नोन ॲज द सायटोटॉक्सिक एजंट यूज इन ट्रीटमेंट ऑफ मॅलिग्नंट डिसीज वेन सर्जरी
surgery or radiotherapy is not possible or has proven as a ineffective. Then second definition is a neoplasm. So neoplasm म्हणजे काय, is the medical term for the cancer or tumor. So कॅन्सरसाठी किंवा ट्युमरसाठी ही वापरली जाणारी मेडिकल टर्म आहे, विच मीन्स रिलेटिव्हली ऑटोनॉमस ग्रोथ ऑफ द टिश्यू. निओप्लाझम म्हणजे टिश्यूची होणारी आपोआप स्वतःहून होणारी ग्रोथ, म्हणून कॅन्सर किंवा ट्युमरसाठी निओप्लाझम हा वर्ड काय केला जातो, यूज केला जातो. सो निओप्लाझम इज द मेडिकल टर्म फॉर कॅन्सर ऑर ट्युमर विच मीन्स रिलेटिव्हली ऑटोनॉमस ग्रोथ ऑफ द टिश्यू. Okay, so this is the two definitions which are important, that is define antineoplastic drug and define neoplasm. Okay, then classification of this antineoplastic drug, हे कॅन्सरस ड्रग जे आहेत ते क्लासिफाईड कशा प्रकारे केले गेलेले आहेत, तर देर आर क्लासिफाईड इन टू 6 मेजर क्लासेस. त्याचे 6 क्लासेस आहेत, ते म्हणजे अल्कलाइटिंग एजंट, सेकंड अँटीमेटाबोलाइट, थर्ड वन इज द अँटीबायोटिक, फोर्थ वन इज अ प्लांट प्रोडक्ट, फिफ्थ वन इज द हार्मोन अँड रिलेटेड ड्रग, अँड सिक्स्थ वन इज अ मिसलॅनियस ड्रग. Out of that, this alkylating agent are again subclassified into 4 parts, that is nitrogen mustard drug, aziridines, alkyl sulfonate, nitrosourea group compound. Okay, so let's see this classification in details. Okay, so nitrogen, first one is the alkylating agent. These are again subclassified into 4 class. First one, nitrogen mustard drug, example are mustine, chlorambucil and cyclophosphamide. Then second subclass, aziridines. Okay, means this compound contain aziridine ring, example are thiotepa. Then alkyl sulfonate, so example are Busulphan. Then nitrosourea group, की ज्याच्यामध्ये नायट्रोजन अँड युरिया ग्रुप प्रेझेंट असणार असे, एक्झाम्पल इज लोमोस्टिन. देन सेकंड मेजर क्लास इज अँटीमेटाबोलाइट, एक्झाम्पल आर मेथोट्रिक्सेट, मर्कॅप्टोप्युरिन, अझाथायोप्राइन आणि 5-fluorouracil or fluorouracil. Then antibiotics are actinomycin, Daunorubicin and doxorubicin. Plant product example are sulfates of vinblastine and vincristin. So vinblastine and vincristin हे जे दोन केमिकल एजंट आहेत प्लांट प्रोडक्ट पासून मिळणारे, ते या अँटी कॅन्सरसाठी यूज केले जातात. की जे विनक्रिस्टिन आणि विनब्लास्टिन कोणामध्ये असतं, तर बेसिकली जी सदाफुली आहे तिच्यामध्ये ते प्रेझेंट असतं. दर हार्मोन्स अँड रिलेटेड ड्रग्स एक्झाम्पल आर ग्लुकोकॉर्टिकॉइड्स आर टॅमोक्झेफिन. Okay, then miscellaneous drugs are hydroxyurea and cisplat. These are the miscellaneous agents which are used as an anti-cancer. So this is the classification of anti-cancer drugs. Okay, so basically these are divided into 6 major class. Okay, and these class are the examples. So हे classes जे आहेत anti-cancer ड्रगचे, ते व्यवस्थित तुम्ही काय करायचे, लक्षात ठेवायचे, कारण त्या क्लासेस मधला एखादा ड्रग तुम्हाला MCQ ला विचारला जाऊ शकतो. ओके, then first compound from this anti-cancer agent is the actinomycin. Okay, so actinomycin structure are here. Structure exam ला विचारलं जात नाही. So actinomycin हे कोणत्या क्लासमध्ये येतं, तर हे antibiotics आहे. Okay, so this actinomycin is antibiotics derived from the certain species of streptomyces such as the streptomyces antibiotics. Okay, so actinomycin हा स्ट्रिप्टोमायसस या मायक्रो ऑर्गॅनिझम पासून मिळवला जातो. तर स्पेसिफिकली स्ट्रिप्टोमायसस अँटीबायोटिक्स याच्यापासून तो ॲक्टिनोमायसिन डिराईव्ह केला जातो. आणि इट हॅज अ पोटंट अँटी ट्युमर ॲक्टिव्हिटी अँड अँटी कॅन्सर ॲक्टिव्हिटी. द मोस्ट इम्पॉर्टंट ॲक्टिनोमायसिन आर डॅक्टिनोमायसिन अँड डॉनरुबिसिन. सो ह्याला पोटंट अशी अँटी ट्युमर आणि अँटी कॅन्सर ॲक्टिव्हिटी असते, आणि त्याचे 2 फॉर्म आहेत. एक म्हणजे डॅक्टिनोमायसिन आणि डॉनरुबिसिन, की जे मोस्टली पोटंट म्हणून काय केले जातात, यूज केले जातात. जर याच्या फिजिकल प्रॉपर्टीज जर बघितले आपण ॲक्टिनोमायसिनच्या, तर इट इज ब्राईट रेड क्रिस्टलाइन पावडर विच इज हायग्रोस्कोपिक. सो ब्राईट रेड कलर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो, आणि तो महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायग्रोस्कोपिक आहे. सो आपल्याला त्याचं मॉइश्चरपासून काय करायचं आहे, प्रिव्हेन्शन करायचं आहे. देन सेकंड फिजिकल प्रॉपर्टी, इट मेल्ट ॲट 241 डिग्री सेल्सिअस टू 243 डिग्री सेल्सिअस. 241 ते 243 डिग्री सेल्सिअसला काय होतो, मेल्ट होतो. सोल्युबिलिटी जर चेक केली ॲक्टिनोमायसिनची, सो ॲक्टिनोमायसिन इज अ सोल्युबल इन वॉटर, फ्रीली सोल्युबल इन इथेनॉल अँड स्लाइटली सोल्युबल
सोल्युबल इन इथर. वॉटरमध्ये फ्रीली सोल्युबल आहे, इथॅनॉलमध्ये इझिली सोल्युबल फ्रीली सोल्युबल आहे आणि इथरमध्ये तो व्हेरी स्लाइटली सोल्युबल आहे. जर त्याची स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन चेक केली आपण तर इट शुड बी केप्ट इन एअर टाईट कंटेनर अँड प्रोटेक्टेड फ्रॉम लाईट ॲट टेम्परेचर बिलो 40 डिग्री सेल्सिअस. सो एअर टाईट कंटेनरमध्ये आणि लाईटपासून प्रोटेक्शनमध्ये आपल्याला त्याला ठेवायचं आहे आणि टेम्परेचर जे स्टोरेजच्या वेळेला आपल्याला मेंटेन करायचं आहे ते बिलो 40 डिग्री सेल्सिअस असलं पाहिजे. देन त्याचे जर युजेस आपण बघायला गेलो ॲक्टिनोमायसिनचे, सो इट इज अ पोटंट अँटी कॅन्सर एजंट स्पेशली यूज इन ट्रीटमेंट ऑफ विल्यम्स ट्यूमर अँड सर्टन मायोसार्कोमाज. ओके, हा पोटंट अँटी ट्यूमर एजंट आहे की जो स्पेसिफिकली विल्यम्स ट्यूमर नावाचा जो ट्यूमर आहे त्याच्या ट्रीटमेंटसाठी आणि सार्कोमाच्या ट्रीटमेंटसाठी बेसिकली हा ॲक्टिनोमायसिन जो आहे तो काय केला जातो, यूज केला जातो. जर त्याचे फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन जर आपण बघायला गेलो ॲक्टिनोमायसिनचे तर त्याचे फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन असते म्हणजे इंजेक्शन्स आणि टॅबलेट या 2 फॉर्ममध्ये तो ॲक्टिनोमायसिन हा काय असतो अवेलेबल आहे. देन नेक्स्ट इज Azathioprine. Okay, so this Azathioprine, it is again the one of the potent anti-cancer agents. This Azathioprine, it is a derivative of Mercaptopurine and contains substituted imidazole ring. Okay, at 6 position. So हा Mercaptopurinचा एक डेरिव्हेटिव्ह आहे. स्ट्रक्चर तुमच्या स्क्रीनवरती आहे. Mercaptopurineचा तो डेरिव्हेटिव्ह आहे की ज्याच्या 6 नंबरला इथे या ठिकाणी तुम्हाला इमिडाझोल रिंग म्हणजे ही रिंग तुम्हाला 6 मेंबरला इथे दिसून येईल. इमिडाझोल रिंग, दिस इमिडाझोल रिंग हॅज अ नायट्रो ग्रुप आणि ह्या इमिडाझोल रिंगला नायट्रो ग्रुप अटॅच आहे ॲट द 4th पोझिशन. ओके, ही त्याची केमिकल फीचर्स आहेत अझाथायोप्रिनची. जर त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी आपण चेक करायला गेलो तर इट इज पेल येलो पावडर, पेल थोडीशी स्लाइटिश येलो कलर पावडर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. द सोल्युशन हॅज pH अबाउट 9.8 to 10. जर अझाथायोप्रिनचं सोल्युशन बनवलं तर त्याचा pH जो आहे तो 9.8 ते 10 पर्यंत असतो, म्हणजे बेसिक सोल्युशन त्याचं तयार होतं. जर त्याची सोल्युबिलिटी आपण चेक केली तर तो इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर, इथॅनॉल अँड क्लोरोफॉर्म. सो 3 जे मेजर सॉल्वंट आहेत वॉटर, इथॅनॉल आणि क्लोरोफॉर्म त्याच्यामध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे. बट इट इज स्पॅरिंगली सोल्युबल इन डायल्यूट मिनरल ॲसिड. पण मिनरल ॲसिड म्हणजे HCl, H2SO4, HNO3 त्याच्यामध्ये तो बऱ्यापैकी सोल्युबल आहे. बट इट इज ऑल्सो अफेक्टेड बाय लाईट. पण लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये जर अझाथायोप्रिन आला तर तो अफेक्ट होतो. सो त्याच्यामुळे ही कंडिशन आपल्याला स्टोरेजच्या वेळेला लक्षात घेतली पाहिजे. सो व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस अझाथायोप्रिन? सो सिन्स इट इज अफेक्टेड बाय लाईट इट शुड बी केप्ट इन वेल क्लोज अँड लाईट रेजिस्टंट कंटेनर. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर डिग्रेड होतोय. सो आपल्याला त्याला वेल क्लोज आणि लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्ये स्टोअर केला पाहिजे. युजेस काय काय त्याचे? इट इज यूज ॲज अ अँटी कॅन्सर एजंट अँड अ इम्युनोसप्रेसंट. अँटी कॅन्सर एजंट म्हणून आणि इम्युनो सिस्टीमला सप्रेस करण्यासाठी त्याला यूज केला जातो, म्हणजे सेलची अनकंट्रोल ग्रोथ आपण त्याच्यामुळे थांबवू शकतोय. इट इज प्रायमरी यूज ॲज अन इम्युनोसप्रेसंट इन ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. ऑर्गन जेव्हा ट्रान्सप्लांट केले जातात, म्हणजे एक ऑर्गन खराब झाला असेल तर त्याच्या जागी दुसरा बसवला जात असेल तर त्यावेळी इम्युनोसप्रेसंट म्हणून अझाथायोप्रिन हा यूज केला जातो. इट इज ऑल्सो यूज इन ट्रीटमेंट ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस. ओके, त्याचबरोबर रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा हा अझाथायोप्रिन काय केला जातो, यूज केला जातो. देन त्याचे ऑफिशियल प्रिपरेशन म्हणजे फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन हे टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. सो अझाथायोप्रिन टॅबलेट. देन ब्रँड नेम्स फॉर दिस अझाथायोप्रिन्स आर इम्युरॅन, ट्रान्सिमिन, Imurel and Azanin. Okay, so these are the brand names for this Azathioprine. Okay, so this is regarding the Azathioprine. The next compound is Busulphan. Okay, so this Busulphan structure are in your front of screen. स्क्रीनवरती तुमच्या Busulphanचं स्ट्रक्चर तुम्हाला दिसते की ज्याच्यामध्ये बेसिकली 2 सल्फाईड ग्रुप हे त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात आणि हा एक प्रकारचा पोटंट अँटी कॅन्सर एजंट आहे. सो इट हॅज अ मच सिम्पलर स्ट्रक्चर दॅन अदर ड्रग. ओके, इट इज अल्कली सल्फोनेट. ओके, अल्कली सल्फोनेट आहे तो, कारण त्याच्यामध्ये अल्काईल ग्रुपला सल्फोनेट ग्रुप त्याच्यामध्ये अटॅच झालेला आहे आणि त्याची बेसिक रिंग जी आहे ती हे CH2 ही अल्काईल रिंग त्याची बससल्फानची आहे. जर फिजिकल प्रॉपर्टी आपण बघायला गेलो बससल्फानच्या तर इट इज व्हाईट ऑर ऑलमोस्ट व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. व्हाईट किंवा व्हाईट कलर क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये बससल्फान हा काय असतो, प्रेझेंट असतो.
इट मेल्ट अबाउट 116 डिग्री सेल्सिअस, 116 डिग्री सेल्सिअसला तो मेल्ट होतो. देन सोल्युबिलिटी जर चेक केली बस सल्फानची, इट इज स्लाइटली सोल्युबल इन वॉटर, इथॅनॉल अँड इथर. इथॅनॉल, इथर आणि वॉटरमध्ये अगदी कमी प्रमाणात तो सोल्युबल आहे, बट फ्रीली सोल्युबल इन ॲसिटोन अँड क्लोरोफॉर्म. पण ॲसिटोन आणि क्लोरोफॉर्ममध्ये तो काय होऊन जातो, इझिली सोल्युबल होऊन जातो. इट इज अफेक्टेड बाय लाईट, आणि लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये तो काय होतो, अफेक्ट होऊन जातो. ओके, त्याच्यामुळं स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन आपण बघताना ही कंडिशन व्यवस्थित लक्षात ठेवायचे. सो व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस बस सल्फान? सिन्स इट इज अफेक्टेड बाय लाईट, इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे तो अफेक्ट होते. सो टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनरमध्ये आपल्याला त्याला स्टोअर करायचं. देन व्हॉट आर द युजेस फॉर दिस बस सल्फान? सो इट इज सायटोटॉक्सिक एजंट, दॅट इज अँटी कॅन्सर एजंट. सो इट इज ड्रग ऑफ चॉईस इन क्रोनिक मायलॉइड ल्युकेमिया. सो मायलॉइड सेलचा ज्यावेळी ल्युकेमिया होतो म्हणजे कॅन्सर होतो, त्यावेळी बेसिकली बस सल्फान हा काय केला जातो, मेजर ड्रग म्हणून काय केला जातो, यूज केला जातो. सो मेजरली यूज इन मायलॉइड ल्युकेमिया. देन ऑफिशियल प्रिपरेशन कोणकोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे बेसिकली? सो इट इज अवेलेबल इन टॅबलेट फॉर्म. सो बस सल्फान टॅबलेट, फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन त्याचं कुठलं आहे, बस सल्फान टॅबलेट. देन ब्रँड नेम्स आर मायलेरन, मिसल्बन, मायलोसन आणि मायलुसिन्स. ओके, these are the brand names for this bus sulfan. So this is regarding the monograph of this bus sulfan. Okay, then next compound is a chlorambucil. Okay, so this is the chlorambucil is substituted butyric acid with simpler structure than cyclophosphamide. So butyric acid ला सबस्टिट्यूट केलेलं हे एक स्ट्रक्चर आहे. हे जर आपण स्ट्रक्चर बघितलं म्हणजे हे स्ट्रक्चर आपण काढून टाकलं, हे क्लोरीन आणि नायट्रोजन वाला, तर हे बेन्झिन रिंग आणि इकडचे हे 1 2 3 4 कार्बन ॲटम वालं, तर हे ब्युटॅरिक ॲसिड आहे, बेन्झोब्युटॅरिक ॲसिड आहे. तर या ब्युटॅरिक ॲसिडला हे बेन्झिन आणि हे स्ट्रक्चर बेन्झिन रिंग आणि हे नायट्रोजन आणि क्लोरीन, अल्काइल क्लोरीन ग्रुप अटॅच केलेले आहेत क्लोरॅम्ब्युसिलमध्ये. सो हे ब्युटॅरिक ॲसिडचं सबस्टिट्यूट आहे, ते म्हणजे क्लोरॅम्ब्युसिल. ओके, सो फिजिकल प्रॉपर्टी जर बघायला गेलो आपण क्लोरॅम्ब्युसिलचा, सो इट इज व्हाईट क्रिस्टलाइन ऑर ग्रॅन्युलर पावडर मेल्टिंग ॲट 64 to 67 डिग्री सेल्सिअस. सो हे व्हाईट क्रिस्टलाइन किंवा ग्रॅन्युल्स फॉर्ममध्ये अवेलेबल असते, की ज्याचा मेल्टिंग पॉईंट हा 64 ते 67 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असतो. ओके, देन इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये तो कसा आहे, कम्प्लिटली इनसोल्युबल आहे, बट फ्रीली सोल्युबल इन ॲसिटोन, क्लोरोफॉर्म अँड इथॅनॉल. ॲसिटोन, क्लोरोफॉर्म आणि इथॅनॉल जो आहे त्याच्यामध्ये तो कम्प्लिटली कसा आहे, फ्रीली सोल्युबल आहे. अँड इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये जर क्लोरॅम्ब्युसिल आला तर काय होऊन जातो, अफेक्ट होतो. त्याच्यामुळे स्टोअर करताना आपल्याला त्याची स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे, तर इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर डिग्रेड होते. सो इट शुड बी केप्ट इन वेल क्लोज लाईट प्रोटेक्टेड कंटेनर. वेल क्लोज लाईट प्रोटेक्टेड कंटेनरमध्ये आपल्याला त्याला काय करायचं आहे, स्टोअर करायचा आहे. देन त्याचे युजेस काय काय आहेत, इट इज यूज ॲज अ अँटी कॅन्सर अँड सायटोटॉक्सिक एजंट. इट इज ऑल्सो नायट्रोजन मस्टार्ड, व्हेरी स्लो अल्कलायटिंग एजंट. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ क्रोनिक लिम्फॉइड ल्युकेमिया. लिम्फॉइड टिश्यूचा जो ल्युकेमिया होतो, कॅन्सर होतो क्रोनिक, त्याच्या ट्रीटमेंटसाठी हा बेसिकली यूज केला जातो. देन इट इज यूज इन हॉचकिन डिसीज अँड सम सॉलिड ट्युमर्स. लिम्फॉइड टिश्यूच्या कॅन्सरसाठी यूज केला जातो, त्याचबरोबर हॉचकिन डिसीज आणि सॉलिड ट्युमर्ससाठी त्याला बेसिकली यूज केला जातो ट्रीटमेंटमध्ये. देन त्याचे फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन जर बघितली तर हा टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. सो फार्मास्युटिकल प्रिपरेशन फॉर दिस क्लोरॅम्ब्युसिल इज क्लोरॅम्ब्युसिल टॅबलेट. देन ब्रँड नेम्स त्याचे जर बघायला गेलो तर ब्रँड नेम्स आर ल्युकेराम, ॲम्बोक्लोरिन and CB1348. So these three are the brand names for the chlorambucil. Okay, then next is cisplatin. Major compound is basically cisplatin. So structure are very simple. The platinum is substituted with 2 chlorine and 2 amino group. This is the cisplatin की ज्याच्यामध्ये प्लॅटिनम हा सेंटरला ॲटम आहे. हे एक प्रकारचं लिगॅंड गेटेड कंपाऊंड आहे सिस्प्लास्टिन हे, की ज्याच्यामध्ये प्लॅटिनम हा सेंट्रलला आहे. तर बाकी त्याला सबस्टिट्यूएंट कोण आहेत, तर 2 सबस्टिट्यूएंट त्याला आहेत, ते म्हणजे 2 क्लोरीन आणि 2 अमायनो ग्रुप. सो दीज आर द कोऑर्डिनेशन
कॉम्प्लेक्स ऑफ प्लॅटिनमने बाकी 2 सबस्टिट्यूटची कोऑर्डिनेशन करून तयार केलेली ही का आहे कॉम्प्लेक्स आहे. सो स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला दिसते प्लॅटिनम सेंटरला आहे आणि त्यांनी 2 क्लोरीन आणि 2 अमायनो ग्रुपची कोऑर्डिनेशन केलेलं आहे. देन फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत त्याच्या, तर बेसिकली इट इज येल्लो पावडर अँड कन्सिस्ट ऑफ ऑरेंज येल्लो क्रिस्टल. हा येल्लो पावडर फॉर्ममध्ये अवेलेबल असतो आणि त्याच्या ऑरेंज येल्लो क्रिस्टल त्याचे बेसिकली आपल्याला तिथे दिसून येतात. ओके. देन इट मेल्ट्स ॲट 270 डिग्री सेल्सिअस विथ डिकम्पोजिशन. 270 डिग्री सेल्सिअसला तो मेल्ट होतो आणि त्याचबरोबर त्याचं डिकम्पोजिशन होतं, तो वेगवेगळ्या मोलिक्यूलमध्ये डिवाइड होतो. सोल्युबिलिटी जर चेक केली तर स्लाइटली सोल्युबल इन वॉटर अँड प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन इथॅनॉल. वॉटरमध्ये काही प्रमाणात तो सोल्युबल आहे, पण इथॅनॉलमध्ये तो कम्प्लिटली कसा आहे, इनसोल्युबल आहे. देन इट इज अफेक्टेड बाय लाईट. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस सिस्प्लास्टिन, इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर डिग्रेड होते. सो वी नीड टू स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर. ओके. देन युजेस काय काय आहेत सिस्प्लास्टिनचे. इट इज यूज ॲज अ अँटी कॅन्सर एजंट ॲज इट इज इंटरफेअर विथ DNA सिंथॅसिस. सो इट इज इफेक्टिव्ह इन ओव्हेरियन अँड टेस्टिक्युलर कार्सिनोमा. हा काय करतो सिस्प्लास्टिन, तर सेलच्या DNA सिंथॅसिसला इनिबिट करतो, त्याला अफेक्ट करतो. त्याच्यामुळे हा सिस्प्लास्टिन बेसिकली ओव्हरीज, लेडीजमध्ये ओव्हरीच्या कॅन्सरमध्ये आणि मेलमध्ये टेस्टिसच्या कॅन्सरमध्ये यूज केला जातो सिस्प्लास्टिन ॲज इट इज अफेक्ट द DNA सिंथॅसिस. इट इज इमिटिक अँड शॉट बी गिवन बाय इंजेक्शन्स. हा इमिटिक आहे, याच्यामुळे ओमिटिंग होतं आणि हा इंजेक्शन फॉर्ममध्ये काय केला जातो, दिला जातो. सो सिस्प्लास्टिनचं फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन कोणतं आहे, ऑफिशियल प्रिपरेशन इंजेक्शन, दॅट इज सिस्प्लास्टिन इंजेक्शन्स. देन ब्रँड नेम्स काय काय आहेत त्याचे. ब्रँड नेम्स आर ॲक्वाप्लेट, सिस्प्लॅटिन अँड निओप्लॅटिन. सो दिस 3 आर द ब्रँड नेम फॉर द सिस्प्लास्टिन. ओके. देन नेक्स्ट कंपाऊंड इज cyclophosphamide. So this is the one of the majorly used anti-cancer compound, this cyclophosphamide. Okay. So cyclophosphamide is a nitrogen mustard. हा काय आहे, नायट्रोजन मस्टार्ड आहे. इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सायक्लिक oxazofosphorine, which means that it has a 6-member ring with oxygen, nitrogen and phosphorus in their ring. ह्या सायक्लोफॉस्फामाइड हा ऑक्सोफॉस्फोफोरिनचा डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 6-member रिंग आहे आणि त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि ऑक्सिजन काय आहे, प्रेझेंट आहे. ओके. जर त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी जर आपण स्टडी केल्या सायक्लोफॉस्फामाइडच्या, सो इट इज व्हाईट ऑर व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. व्हाईट क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. इट मेल्ट ॲट 49.5 to 53 डिग्री सेल्सिअस. 49.5 ते 53 डिग्री सेल्सिअस त्याचा मेल्टिंग पॉईंट आहे. सोल्युबिलिटी जर चेक केली तर इट इज सोल्युबल इन वॉटर अँड स्लाइटली सोल्युबल इन इथर. वॉटरमध्ये बऱ्यापैकी तो सोल्युबल आहे, पण इथरमध्ये तो अगदी थोड्या प्रमाणात सोल्युबल आहे. इट इज थर्मोलायबल. सो इट शुड बी स्टोअर ॲट टेम्परेचर बिलो 30 डिग्री सेल्सिअस. तो थर्मोलायबल आहे, म्हणजे हीट सेन्सिटिव्ह आहे. टेम्परेचर जर वाढलं तर तो डिग्रेड होतो, तो मेल्ट होतो. त्याच्यामुळे त्याला 30 डिग्री सेल्सिअस तापमानापेक्षा कमी स्टोरेज कंडिशनला आपल्याला स्टोअर करावं लागतं. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे सायक्लोफॉस्फामाइडची. इट इज ऑलरेडी स्टेटेड इन फिजिकल प्रॉपर्टी दॅट, सो इट इज थर्मोलायबल. तो थर्मोलायबल आहे. सो लॉंग एक्सपोजर टू टेम्परेचर अबाव 30 डिग्री सेल्सिअस शुड बी अवॉइडेड. सो 30 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचरमध्ये त्याला एक्सपोज करणं हे आपल्याला अवॉइड केलं पाहिजे. देअर इट शुड बी स्टोअर इन वेल क्लोज कंटेनर इन कूल प्लेस. सो चांगल्या क्लोज कंटेनरमध्ये आणि कोल्ड प्लेसमध्ये आपल्याला त्याला स्टोअर करायचं आहे. देन युजेस काय काय आहेत सायक्लोफॉस्फामाइडचे. सो इट इज अँटी कॅन्सर एजंट. बाय इटसेल्फ इट इज इनॲक्टिव्ह अँड इट इज कन्वर्ट इन टू ॲक्टिव्ह मोटाबोलाइट इन लिव्हर विच आर रिस्पॉन्सिबल फॉर द अँटी ट्युमर ॲक्शन. ज्यावेळी सायक्लोफॉस्फामाइड हा इनॲक्टिव्ह असतो जेव्हा आपण घेतो तेव्हा, आणि ज्यावेळी तो आपण बॉडीमध्ये घेतल्यानंतर तो लिव्हरमध्ये जातो आणि तिथं तो ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये कन्वर्ट होतो आणि आपली अँटी ट्युमर ॲक्टिव्हिटी दाखवतो. सो इट हॅज अ गुड इम्युनोसप्रेसंट ॲक्टिव्हिटी. इम्युनो सिस्टीमला सप्रेस करण्यासाठी त्याला यूज केलं जातं. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ मॅलिग्नंट डिसीज. मॅलिग्नंट डिसीज जसं की ल्युकेमिया, हॉचकिन डिसीज, बुर्किट लिम्फोमा, मायलोमा, कॅन्सर ऑफ ब्रिस्टचा कॅन्सर, अशा वेगवेगळ्या कंडिशनच्या ट्रीटमेंटसाठी सायक्लोफॉस्फामाइडला यूज केलं जातं. त्याची ऑफिशियल प्रिपरेशन म्हणजे फार्मास्युटिकल फॉर्मेशन 2 आहेत, एक टॅबलेट आणि एक इंजेक्शन्स. सो सायक्लोफॉस्फामाइड इंजेक्शन अँड सायक्लोफॉस्फामाइड टॅबलेट. देन ब्रँड नेम्स काय काय आहेत. सो ब्रँड नेम्स आर एन्डॉक्झॅन, सायक्लोक्झॅन, सँडोक्झॅन अँड
Procytox. So these are the brand names for this cyclophosphamide. Then next drug is Daunorubicin hydrochloride. Structure are in front of you. This Daunorubicin hydrochloride. So this Daunorubicin are the again the derivative of this we can said as the actinomycin. Actinomycinचा तो काय आहे डेरिव्हेटिव्ह आहे हा डॉनोरुबिसिन हायड्रोक्लोराइड. ओके, सो स्ट्रक्चरल सिमिलरिटी आहेत ॲक्टिनोमायसिन सोबत त्याच्या ॲक्टिनोमायसिन सोबत त्याच्या स्ट्रक्चरल सिमिलरिटी असल्यामुळे त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी सुद्धा सेम आहेत. सो दिस डॉनोरुबिसिन इज ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर अँड इट इज अ हायग्रोस्कोपिक. व्हाईट क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो, पण तो कसा आहे हायग्रोस्कोपिक आहे. इट मेल्ट ॲट 241 to 243 डिग्री सेल्सिअसला तो काय होऊन जातो, मेल्ट होऊन जातो. सोल्युबिलिटी जर आपण त्याची चेक केली तर तो वॉटरमध्ये सोल्युबल आहे बट फ्रीली सोल्युबल इन इथॅनॉल. वॉटरमध्ये तो स्लाइटली सोल्युबल आहे पण इथॅनॉलमध्ये तो फ्रीली सोल्युबल होऊन जातो. देन इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अफेक्ट होतो. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस डॉनोरुबिसिन इज इट इज अफेक्टेड बाय लाईट. सो इट इज स्टोर इन एअर टाईट लाईट रेजिस्टंट कंटेनर. लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्ये स्टोअर करायचं आहे ॲट टेम्परेचर बिलो 40 डिग्री सेल्सिअस. पण टेम्परेचर किती असलं पाहिजे, 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असलं पाहिजे. देन व्हॉट आर द युजेस. सो युजेस फॉर दिस डॉनोरुबिसिन आर इट इज यूज ॲज अ पोटन अँटी कॅन्सर एजंट. अगदी महत्त्वाचा अँटी कॅन्सर एजंट तो आहेच. इट इज बेसिकली यूज इन ट्रीटमेंट ऑफ विल्यम्स ट्यूमर अँड सर्टन मायोसार्कोमाज. विल्यम्स ट्यूमर आणि मायोसार्कोमाजमध्ये त्याला यूज केलं जातं. देन फार्मास्युटिकल फॉर्म जो त्याचा अवेलेबल आहे तो म्हणजे टॅबलेट फॉर्ममध्ये तो बेसिकली आपल्याला अवेलेबल मिळतो. दॅट इज डॉनोरुबिसिन टॅबलेट. Okay, so this is regarding the Daunorubicin. The next compound is Mercaptopurine. So this is the main drugs which are used in the cancer therapy. So Mercaptopurine is the Mercapto or thiol group in the 6th position of purine nucleus. याच्यामध्ये प्युरिन न्यूक्लियस असतो आणि त्याच्यामध्ये 6th पोझिशनला म्हणजे या ठिकाणी थायो ग्रुप किंवा मार्कॅप्टो ग्रुप म्हणजे सल्फर त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो आणि त्याचं स्ट्रक्चर अगदी काय आहे, सिम्पल आहे. सो व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस मार्कॅप्टोप्युरिन. सो इट इज येल्लो ओडरलेस क्रिस्टलाइन पावडर. येल्लो कलरमध्ये क्रिस्टलाइन पावडर आहे आणि कम्प्लिटली ओडरलेस अशा फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. देन इट मेल्ट ॲट 313 डिग्री सेल्सिअस टू 314 डिग्री सेल्सिअस. 313 ते 314 या रेंजमध्ये त्याचा मेल्टिंग पॉईंट आहे. जर त्याची सोल्युबिलिटी जर आपण चेक केली तर इट इज इनसोल्युबल इन वॉटर बट इट इज सोल्युबल इन इथॅनॉल. वॉटरमध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे पण इथॅनॉलमध्ये तो कसा आहे, सोल्युबल आहे. देन इट डिझॉल्व इन सोल्युशन ऑफ अल्कली हायड्रॉक्साईड. अल्कली हायड्रॉक्साईडच्या सोल्युशनमध्ये तो डिझॉल्व होतो म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम हायड्रॉक्साईड, कॅल्शियम हायड्रॉक्साईड त्याच्यामध्ये तो डिझॉल्व होतो. देन इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये जर आला तो तर तो काय होऊ शकतो, डिग्रेड होऊ शकतो. देन त्याची स्टॅबिलिटी स्टोरेज कंडिशन ॲज इट इज अफेक्टेड बाय लाईट सो इट शुड बी स्टोर इन वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अफेक्ट होते. सो वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्ये आपल्याला त्याला स्टोअर करायचं आहे. ओके, सो देन व्हॉट आर द युजेस. सो इट इज सायटोटॉक्सिक दॅट इज अँटी कॅन्सर एजंट. सो इट ॲक्ट ॲज अ मेटाबोलाइट फॉर द ॲडिनिन इन सिंथेसिस ऑफ न्यूक्लियोटाइड. सो हा मार्कॅप्टोप्युरिन हा DNA सिंथेसिस अफेक्ट करतो सेलचं. तो बेसिकली ॲडिनिन ह्या न्यूक्लियोटाइडचं सिंथेसिस काय करतो, अफेक्ट करतो कारण तो अँटी मेटाबोलाइट आहे. सो इट इंटरफेअर विथ सिंथेसिस ऑफ न्यूक्लिक ॲसिड आणि जे सेल म्हणजे वाढत जाणाऱ्या सेलचं न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिस आहे ते तो थांबवतो. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट चाइल्डहूड ल्युकेमिया. लहान मुलामध्ये जर ब्लडचं कॅन्सर झाला असेल, WBCचा कॅन्सर, तर तो ट्रीट करण्यासाठी. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ सॉलिड ट्युमर्स अँड सम ऑटो इम्युनो डिसऑर्डर. ट्युमर्स आणि काही ऑटो इम्युनो डिसऑर्डर्स आहेत त्याच्यामध्ये याला यूज केला जातो. ऑफिशियल प्रिपरेशन म्हणजे फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन त्याचं जर कोणतं अवेलेबल असेल तर ते आहेत ते म्हणजे टॅबलेट फॉर्ममध्ये दॅट इज मार्कॅप्टोप्युरिन टॅबलेट. देन ब्रँड नेम्स आर लुकेरिन, मार्कॅल्युकिन, 6-MP and purine thiol. So these are the brand names for this Mercaptopurine. Then next is the Methotrexate. Okay, next compound is the Methotrexate. So this is again similarly important like Mercaptopurine. जितका Mercaptopurine कॅन्सर थेरपीमध्ये इम्पॉर्टंट आहे
तितकाच हा मिथोट्रिक्झेट हा सुद्धा तेवढाच इम्पॉर्टंट आहे. सो इट हॅज स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी विथ फॉलिक ॲसिड, सो ॲक्ट ॲज अ फोलेट अँटागोनिस्ट. याचं जर स्ट्रक्चर बघितलं आणि आपलं विटॅमिन फॉलिक ॲसिड बघितलं त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी आहे. सो हा फोलेट सिंथेसिस काय करतो, इनिबिट करतो. सो मिथोट्रिक्झेट इज अ येलो टू ऑरेंज ब्राऊन क्रिस्टलाइन पावडर. सो येलो किंवा थोडीशी ऑरेंज ब्राऊन क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. अँड इट इज मेल्ट ॲट 185 to 204 डिग्री सेल्सिअस विथ डिकम्पोजिशन. हा 185 ते 204 डिग्री सेल्सिअस या रेंजमध्ये मेल्ट होतो आणि त्याचं डिकम्पोजिशन होतं, ब्रेकडाऊन होतं. सोल्युबिलिटी जर बघितली, सो इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर, इथॅनॉल अँड इथर. सो वॉटर, इथॅनॉल आणि इथरमध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे, बट इट इज सोल्युबल इन सोल्युशन ऑफ मिनरल ॲसिड अँड हायड्रॉक्साईड्स अँड कार्बोनेट. सो मिनरल ॲसिड असतील, हायड्रॉक्साईड असेल किंवा कार्बोनेट असेल त्याच्यामध्ये तो कम्प्लिटली सोल्युबल आहे. इन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन, सो इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अफेक्ट होतो. सो वी नीड टू स्टोअर इन वेल क्लोज कंटेनर प्रोटेक्टेड फ्रॉम लाईट. वेल क्लोज कंटेनरमध्ये आणि लाईटपासून प्रोटेक्ट आपल्याला त्याला करायचं आहे. देन त्याचे युजेस जर बघायला गेलो आपण मिथोट्रिक्झेटचे, सो इट इज यूज ॲज अ सायटोटॉक्सिक एजंट. इट इज फोलेट अँटागोनिस्ट. फोलिक ॲसिडची सिमिलॅरिटी असल्यामुळे तो फोलेट सिंथेसिस थांबवतो. सो इट मेनली इनिबिट DNA सिंथेसिस बट ऑल्सो अफेक्ट RNA अँड प्रोटीन सिंथेसिस. तो DNA सिंथेसिस थांबवतोच, पण फोलेटचा अँटागोनिस्ट असल्यामुळे तो प्रोटीन आणि RNA सिंथेसिस सुद्धा सेलमधलं काय करतो, इनिबिट करतो. सो इट इज यूज इन कोरिओकार्सिनोमा, इन ॲक्यूट ल्युकेमिया, इन सोरायसिस अँड ॲज अ इम्युनोसप्रेशन. सो बेसिकली कोरिओकार्सिनोमा जो आहे किंवा ल्युकेमिया जे आहेत त्याच्यामध्ये हा यूज केला जातो. त्याचबरोबर सोरायसिस की ज्याच्यामध्ये आपल्या स्किन जी आहे ती कायम निघत असते त्याच्यामध्ये, आणि इम्युनोसप्रेसंट, इम्युन सिस्टीमला डिप्रेस करण्यासाठी सुद्धा या मिथोट्रिक्झेटला यूज केलं जातं. देन फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, तर 2 फॉर्ममध्ये तो अवेलेबल आहे, टॅबलेट आणि इंजेक्शन. सो मिथोट्रिक्झेट टॅबलेट अँड मिथोट्रिक्झेट इंजेक्शन. So brand names are Neotrixate, Biotrixate, Imtrixate and Aminopetrine. So these are the brand names for this Methotrexate. Okay. Then next is mitomycin. So these are the class from the actinomycin. This is also called as mitomycin C. Structure are in front of your screen. Okay, so these are the mitomycin, again similar to actinomycin. Actinomycin मधलाच हा antibiotic चा class आहे basically. So it is a blue violet crystalline powder obtained from Streptomyces केसीपिसस. ओके, सो हा ब्ल्यू व्हायलेट अशा क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये अवेलेबल असतो आणि हा ॲक्टिनोमायसिन सारखाच स्ट्रिप्टोमायसिस स्पेसिसपासूनच ऑप्टेन केला गेलेला आहे. बेसिकली स्ट्रिप्टोमायसिस केसीपिसस या स्पेसिसपासून त्याला डिराईव्ह केलं गेलेलं आहे. सोल्युबिलिटी जर बघितली तर इट इज सोल्युबल इन वॉटर अँड इथॅनॉल, आणि वॉटर आणि इथॅनॉलमध्ये तो सोल्युबल आहे, बट इट इज अनस्टेबल इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड अँड अल्कली. ॲसिड आणि अल्कलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अनस्टेबल आहे. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे मायटोमायसिनची, ॲज इट इज अनस्टेबल इन कॉन्टॅक्ट, इट इज स्टोअर इन वेल क्लोज कंटेनर. सिम्पल आहे, वेल क्लोज कंटेनरमध्ये त्याला स्टोअर करायचं आहे, बट इट इज अनस्टेबल इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड अँड अल्कली. ॲसिड आणि अल्कलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अनस्टेबल आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट विथ ॲसिड अँड अल्कली शुड बी प्रिव्हेंटेड ड्युरिंग स्टोरेज. स्टोरेज करताना ॲसिड आणि अल्कलीपासून त्याचा कॉन्टॅक्ट प्रिव्हेंट करायचा आहे. देन युजेस, इट इज यूज इन रेजिस्टन्स ऑफ कॅन्सर ऑफ स्टमक, कोलॉन, सर्विक्स, रेक्टम अँड ब्लॅडर. सो बेसिकली जे GI ट्रॅक जो आहे, जो आपला स्टमक असेल, इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईनचा कोलॉन असेल, त्याच्या कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी, किंवा रेक्टमचा कॅन्सर, किंवा ब्लॅडर, युरिनरी ब्लॅडरचा कॅन्सर, किंवा सर्विक्स जो आहे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधला त्याचा कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी हा मायटोमायसिन हा यूज केला जातो. इट इज अवेलेबल इन द फॉर्म ऑफ बेसिकली tablet form. So pharmaceutical formulation is mitomycin tablet. Okay, so this is regarding the monograph of the mitomycins. Okay, so here we end up with the compounds from the antineoplastic drugs. So इथे antineoplastic drugs या चॅप्टरमधले असलेले जे कंपाऊंड आहेत 7 ते 8 ती आपण एंड केलेली आहेत. आता आपण MSBTच्या एक्झाममधले विचारले गेलेले रिपिटेटिव्ह क्वेश्चन जे आहेत ते डिस्कस करणार आहोत. सो दे आर आस्क व्हॉट इज डिफाईन अँटीनिओप्लास्टिक अँड युजेस ऑफ सायक्लोफॉस्फामाइड अँड मिथोट्रिक्झेट. ओके, अँटीनिओप्लास्टिकची डेफिनेशन आणि मिथोट्रिक्झेट आणि सायक्लोफॉस्फामाइडचे युजेस बघायचे. आपण अँटीनिओप्लास्टिकची डेफिनेशन
मागाशी डिस्कस केली की असा एजंट की जो मॅलिग्नंट डिसीजमध्ये यूज केला जातो की ज्यावेळी रेडिओथेरपी आणि सर्जरी पॉसिबल नसते त्यावेळेला. सो इट इज ऑल्सो नोन ॲज सायटोटॉक्सिक एजंट. इट इज अँटीनिओप्लास्टिक इज अ यूज इन ट्रीटमेंट ऑफ मॅलिग्नंट डिसीज वेन सर्जरी अँड रेडिओथेरपी इज नॉट पॉसिबल ऑर इनइफेक्टिव्ह. देन युजेस ऑफ सायक्लोफॉस्फामाइड आताच आपण बघितले. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ सॉलिड ट्यूमर्स सच ॲज कार्सिनोमा ऑफ द ब्रेस्ट, सर्विक्स, लंग्स अँड ओव्हरी. सो हे जे बॉडीचे पार्ट आहेत ब्रेस्ट, सर्व्हिस, लंग्स आणि ओव्हरी त्याच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये आपण यूज केलं जाऊ शकतो. देन यूज इन कॉम्बिनेशन विथ अदर एजंट टू ट्रीट लिम्फोमास अँड मायलोमा. लिम्फॉइड टिश्यू आणि मायलॉइड टिश्यूच्या कॅन्सरसाठी आपण त्याला यूज करू शकतो. देन इज यूज ॲज अ इम्युनोसप्रेसंट इन टिश्यू अँड ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. टिश्यू आणि ऑर्गनचं चेंज करताना, ट्रान्सप्लांट करताना इम्युनोसप्रेसंट म्हणून आपण त्याला यूज करू शकतो. देन इट इज यूज इन मॅनेजमेंट ऑफ ऑटोइम्युनो डिसऑर्डर्स सच ॲज नेफ्रायटिक सिंड्रोम अँड रुमॅटाइड आर्थरायटिस. ऑटोइम्युन डिसऑर्डर की ज्याच्यामध्ये बॉडीची इम्युनी सिस्टीम स्वतःवरती अटॅक करते, मग ते रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल किंवा नेफ्रॉनचं इन्फेक्शन, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये सायक्लोफॉस्फामाइड यूज करू शकतो. देन युजेस ऑफ मिथोट्रिक्झेट. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया. लिम्फोसाईटचा ल्युकेमिया झाला असेल तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी. देन इट इज यूज ॲज अ इम्युनोसप्रेसंट. इम्युनी सिस्टीमला डिप्रेस करण्यासाठी यूज करू शकतो. इट इज गिवन बाय माउथ ऑर इंजेक्शन ॲज अ मिथोट्रिक्झेट सोडियम. माउथद्वारे किंवा डायरेक्ट इंजेक्शनमधून त्याचा मिथोट्रिक्झेट सॉल्ट हा आपण त्याला यूज करू शकतो. ओके. देन अगेन दे आर आस्क डिफाईन अँटीनिओप्लास्टिक एजंट अँड गिव्ह प्रॉपर्टी अँड युजेस ऑफ द मिथोट्रिक्झेट. सो युजेस आताच आपण बघितले मिथोट्रिक्झेटचे कोणते कोणते आहेत. अँटीनिओप्लास्टिक एजंट म्हणजे काय तो पण आपण बघितला, डेफिनेशन आताच बघितली, सो ती रिपीट करायची पुन्हा गरज नाही आहे. प्रॉपर्टीज काय काय आहेत. सो दिस मिथोट्रिक्झेट इज ऑफर ॲज अ येलो टू ऑरेंज क्रिस्टलाइन पावडर. येलो कलर किंवा ऑरेंज क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. दॅट इज इनसोल्युबल इन वॉटर अँड सोल्युबल इन डायल्यूट अल्कली अँड ॲसिड. वॉटरमध्ये इनसोल्युबल आहे, पण जी डायल्यूट अल्कली आहेत त्याच्यामध्ये तो कम्प्लिटली सोल्युबल आहे. वेन हिटेड डिकम्पोजिशन इज इमिट्स टॉक्सिक फ्युम्स इन्क्लूड नायट्रोजन ऑक्साईड. जर त्याला हिट दिली तर टॉक्सिक फ्युम्स बाहेर पडतात की ज्याच्यामध्ये नायट्रोजन ऑक्साईड सुद्धा प्रेझेंट असतो. सो दीज आर द प्रॉपर्टी ऑफ दिस मिथोट्रिक्झेट. ओके. देन दे आस्क गिव्ह युजेस ऑफ फ्लुरोयुरॅसिल. फ्लुरोयुरॅसिलचे युजेस आपल्याला काय करायचे, एक्सप्लेन करायचे आहेत त्यांना. सो इट इज सायटोटॉक्सिक एजंट. फ्लुरोयुरॅसिल हा सायटोटॉक्सिक एजंट आहे. तो कुठकुठल्या ट्रीटमेंटमध्ये यूज केला जातो. इट इज यूज अलोन, सिंगली किंवा इन कंजंक्शन विथ रेडिओथेरपी इन पॅलिटिव्ह ट्रीटमेंट ऑफ निओप्लाझम ऑफ गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक, ब्रीस्ट, पॅनक्रियाज अँड रेस्पिरेटरी ट्रॅक. जीआय ट्रॅक असेल, रेस्पिरेटरी ट्रॅक असेल, ब्रीस्ट कॅन्सर किंवा पॅनक्रियाज कॅन्सर असेल, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये हा सिंगल किंवा मग कॉम्बिनेशन कोणासोबत तरी कॉम्बिनेशन करून यूज केला जातो. देन इट ट्रीट टू सोलार केराटोज अँड अदर मॅलिग्नंट कंडिशन ऑफ स्किन. सोलार केराटोज म्हणजे सूर्याची अतिनील किरणं स्किनवरती एक्सपोज झाल्यामुळे होणारा डिसीज आणि जे स्किन रिलेटेड कॅन्सर आहेत त्याच्या ट्रीटमेंटमध्ये हा फ्लुरोयुरॅसिल 5-फ्लुरोयुरॅसिल हा बेसिकली काय केला जातो, यूज केला जातो. सो दीज आर द रिपिटेटिव्ह क्वेश्चन्स विच आर आस्क इन MSBT theory exam. So go through it. Also I am sharing the PDF of the book of this antineoplastic agent chapter. So go through it, listen the lecture carefully. Okay. And if you have any doubt you can ask me. Okay. So here we end up with our topic antineoplastic agent and here we end up with our complete syllabus of pharmaceutical chemistry 2. इथे आपला pharmaceutical chemistry 2 चा सेकंड इयर डिप्लोमाचा कंप्लीट सिलेबस काय झालेला आहे, एंड झालेला आहे. सो लेक्चर बघा, काही डाऊट्स असतील कुठल्याही चॅप्टरचे तर मला इमिडिएटली विचारा. नोट्स आहेत तुमच्याकडे नसतील तर गुगलच्या ड्राईव्हच्या लिंकवरून डाउनलोड करा. त्याचबरोबर मी स्वतःची वेबसाईटसुद्धा डेव्हलप करतो. त्या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एका 1 क्लिकवरती सगळ्या ह्या फार्मास्युटिकल केमिस्ट्रीच्या 2च्या नोट्स अवेलेबल होऊ शकतात. लेक्चरसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. ओके. सो अशा प्रकारे तुम्ही तिथे ते लेक्चर्स ऐकू शकता, नोट्स घेऊ शकता. काही डाऊट्स असतील तर मला विचारा. ओके. इथं आता आपला हा चॅप्टरसुद्धा एंड झालेला आहे आणि इथं आपला फार्मास्युटिकल केमिस्ट्री 2चा सिलेबससुद्धा काय झालेला आहे, एंड झालेला आहे. ओके. सो ऑल द बेस्ट फॉर युअर बोथ थर्ड सेशनल एक्झाम ॲज वेल ॲज MSBT फायनल एक्झाम. डाऊट्स असतील तर नक्की मला विचारा. आय एम ऑलवेज देअर available for you. Okay. So happy learning. Thank you so much.